नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मालवणी कोळंबी मसाला। ही रिक्वेस्ट पूनम पाटील यांनी केलेली आहे। हे आपण कोळंबी घेतलेली आहे आणि यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, मीठ लावून आपण 15 मिनिटं ही मॅरिनेट करून ठेवलेली आहे। फोडणीसाठी 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 1 टोमॅटो, कोथिंबीर आपल्याला फोडणीला आणि वरून टाकण्यासाठी, 1 मोठा चमचा मालवणी मसाला, 1 चिमूटभर हळद आहे, चवीपुरते मीठ, 4 कोकम, हा 1 मोठा कांदा, पाव नारळ, ओला नारळ, 5-6 हे लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे वाटण। आणि हे सगळं आता मिक्सरला आपल्याला लावायचं आहे। कढई आपण गॅसवर ठेवलेली आणि 1 चमचा आपण तेल पहिलं टाकलेलं आहे। हे आपली कोळंबी आपण मॅरिनेट करून ठेवलेली आहे, ती आता आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे जरा 1 मिनिट। कोळंबी आपण ही आता 1-1.5 मिनिट आपल्याला ही अशी तेलात परतून घ्यायची आहे। आणि कोळंबी तेलामध्ये परतल्यानंतर कसं कोळंबी सॉफ्ट होतात, म्हणून अगोदर ही तेलामधून परतून घ्यायची आणि मग त्याचा चिवटपणा कमी होऊन जातो। गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि आता 2 मिनिटं होत आलेली आहे। ही आपण आता कोळंबी काढून घेऊया। पुन्हा आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे। कांदा आपल्याला फोडणीला द्यायचा आहे। आता चिमूटभर मीठ टाकूया, कांदा मग पाणी पटकन सुटतं कांद्यातलं। टोमॅटो, प्रॉन्समध्ये तुम्हाला जर बटाटा वापरायचा असेल तर तुम्ही हे आता कांदा टोमॅटो परतलं की त्याच्यानंतर आपण बटाटा टाकायचा, पण मी आता काय बटाटा वापरला नाही आहे। मालवणी लाल मसाला, हळद आपण चिमूटभर टाकलेली आहे, कोथिंबीर, भाजलेलं कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे मी भाजून वाटलेलं वाटण आहे आणि हे मी जाडसर ठेवलेलं आहे। असं जाडसर हे वाटण ठेवायचं आहे। हे आता आपण आतमध्ये सोडूया। थोडंसं पाणी आपण टाकलेलं आहे आणि हे प्रॉन्स आता आपण फ्राय केलेली आहे ते आता आतमध्ये सोडायचे। 4 कोकम आपण टाकणार आहोत आतमध्ये। अर्ध वाटी पाणी, आणि मगाशी आपण अर्ध वाटी वापरली म्हणजे 1 वाटी पाणी आपलं वापरून झालं आहे। अर्धा चमचा मी मीठ टाकते। मीठ अगोदर आपण थोडंसं वापरलेलं होतं, त्यामुळे मी थोडंसं वापरलं आहे। थोडंसं अजून आपल्याला पाणी लागणार आहे आणि हे आता झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं चांगली शिजवायची आहे। झाकण ठेवल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं झालेली आहे। हे आपला कोळंबी मसाला आता तयार होत आलेला आहे। खूप छान झालेला आहे आणि कलर पण सुंदर आलेला आहे। असंही कोळंबी मसाला असं बनवलं तर खूप चविष्ट होतो आणि आपण जेवणावरती, नाश्त्यावरती घेऊ शकतो। आणि हे 2 मिनिटं शिजून आपण गॅस बंद करणार आहोत। हे आपलं चांगलं होत आलेलं आहे। थोडीशी कोथिंबीर वरून टाकूया। दोन मिनिट आपलं झालेलं आहे। पुरे आपल्याला जवळजवळ 20 ते 25 मिनिटं आपल्याला हे सगळं लागलेलं आहे शिजवायला।
गॅस बंद केला आहे. मालवणी प्रॉन्स मसाला आपला बनून तयार झालेला आहे आणि ही डिश एकदम चविष्ट झालेली आहे आणि कोलंबी पण आतमधली एकदम सॉफ्ट एकदम शिजलेली आहे. ती ही अशी डिश तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.